पलटवार हुही नाही ही नहीं कहलाता शरद पवार हु मैं शरद पवार पवारांच्या पॉवर गेम महाराष्ट्रासह देशात परिवर्तनाच्या दिशेने चालण्याची शक्यता महाराष्ट्र राज्यासह देशात शरद पवार यांना राजकारणातील द्वितीराष्ट्र चाणक्य म्हणून ते ओळखले जातात वयाच्या चौऱ्यांशी पार जरी जात असले तरी शरीरासह दिमाखात ते आजही थकलेले दिसून येत नाही आणि असंच देश विदेशात त्यांची ओळख आजही कायम असून परिवर्तन घडवण्याची ताकद आणि धमक आजही त्यांच्यात आहे त्यांनी जनहितार्थ जे त्या त्यांनी मनात ठरवले तर ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही याचे अनेकदा प्रत्यय त्यांच्या राजकीय प्रवासातून आले आहेत मग समोरचा कितीही हुशार असो की ताकदवार असो त्यांची चाणक्य रणनीतीतून त्यास मात दिल्याशिवाय राहत नाही याच तीक्षण व कुशलबुद्धी व चाणक्य रणनीती आजी त्यांच्यात दिसून येते तसेच सर्वांच्या नांदी लागायचे पण शरद पवार यांचा नांद केव्हाही करायचं नाही याचेच बोलके उदाहरण अनेकदा समोर आले असल्याचेही बोलले जात आहे सुरुवातीपासून काँग्रेसने देशात अधिक अधिक राज्य केले आहे तसेच माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी अनेक वर्ष देशात राज केले होते आणि तेव्हापासून शरद पवार ही काँग्रेस काँग्रेसी म्हणून त्यांची ओळख होती त्यांनी त्यावेळेस केंद्रीय कृषीमंत्री क्रीडामंत्री तसेच अनेक पद कुशल पद्धतीने पार पाडले आहेत तसेच देशासह विदेशातही त्यांनी आपली वेगळीच शाप ले ले सो सोडलेली आहेत परंतु काही कारणास्तव त्यांनी काँग्रेसला सोडचिठी देत स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करून देशात देशा दे वगळता महाराष्ट्र राज्यात अनेक प परिवर्तनही घडवून आणले आहेत आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक छोटेसे रोपटे ही एक विशाल वटवृक्ष म्हणून उभे आहेत यामुळे अनेक राजकीय दिग्गज आजही त्यांना आपले मार्गदर्शक व राजकीय गुरु मानताना दिसून येतात म्हणजे शरद पवार यांनी मला ठर थर, ठरवले थर, तर ते काय परिवर्तन घडून आणतील हे सर्वांनाच त्यांच्या वृत्तीचा अनुभव अख्ख्या महाराष्ट्राने अनुभवलेला आहे आणि त्यांच्यासाठी काही श शा, शक्य नाही असे म्हटले तर वावगे ठरू नये असेच नाही उभागट काँग्रेस प तसेच इतर घटक पक्ष आजही त्यांच्यासोबत दिसून येत आहे व ते आजही तटस्थपणे उभे असतानाही दिसून येत आहे म्हणूनच समोरच्या विरोधक राजकारणी कितीही बलवान किंवा छाती मोठी असली तरी पवार हे आजही राजकारणातील आखाड्याचे महापेलवान असेच मानले जात नाही अशीही चर्चा होत असून त्यांच्यात त्या महाराष्ट्र महाराष्ट्रासह देशात परिवर्तन घडून आणू शकतात हेही तितकं खरं असल्याचेही बोलले जात आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कळेलच तोपर्यंत तो वेट अँड वॉच आणि त्यात जर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे जर हयात असते तर आज सोनेपर सुहाग झाले असते असे म्हटले तर वावगे काय आणि ते असते तर ही परिस्थिती आज ओढवलीच नसती कारण त्यांच्यात एक ईश्वरीय शक्ती मनाची नेतृत्वाची धमक त्यांच्यात होती महाराष्ट्र राज्यात राजकारणात राज्याच्या व देशाच्या हितार्थ विविध पक्षातील अनेक महापुरुष होऊन गेले असून त्यांच्या रूपात शरद पवार यांना आज बघितले जात असल्याचेही बोलले जात आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील अनेक नेते देशाचे नेतृत्व करताना येत्या काळात दिसूनच येणार असल्याचेही बोलले जात आहे भविष्यात भाजपसोबतही असे घडू शकते आनेवाले वक्तव्य वक्ता पहिया दुसरी में घूम सकता आहे पोलीस कायद्याच्या माध्यमातून कोणताही पक्ष व्यक्ती किंवा न्यायव्यवस्थेवर राष्ट्रीय पारो आरोप किंवा ताशोरे ओढण्याचा न नव्हे तर जर तर्सच्या माध्यमातून संपादकीय प्रश्न उपस्थित करीत असून कोणाचेही मन दुखवण्याचे प्रयत्न नाही याची नोंद घ्यावी फिलहाल ही जो राज, राजनीति का चित्र वो अलग अलग दिशा में जाते हुए दिखाई दे रहा है ये किसी से छुपा नहीं है और ये पार्टी वो से वो पार्टी ये पार्टी इसकी ये वो पार्टी उसकी ऐसा दिखाई दे रहा है और ऐसा आने वाले वक्त में बड़ी तादाद में दिखाई देने के संकेत नजर आ रहे हैं उसी को मद्देनजर रखते हुए भाजपा में शामिल होने का जो सत्र है वो फिर विकास कामों को लेकर कहा जाए कि रण रणनीति जो कुछ भी हो ऐसे ही आने वाले वक्त में भविष्य में भाजपा के साथ भी ऐसा हो सकता है पुलिस कायदा संपादक के माध्यम से दिखाने की एक कोशिश है जैसे ही जैसे कि ऐसा भी हो सकता है क्योंकि देश के देश के राजनीति में कई राज्यों में ये परिस्थिति दिखाई दे रही है जैसे कि एक उदाहरण महाराष्ट्र की राजनीति में जो चल रहा है मतलब राष्ट्रवादी कांग्रेस और शिवसेना दो दो गठ होते हुए दिखाई दे रहे हैं और जो कोई पार्टी हमारी ऐसी लड़ाई दिखाई दे रही है पक्ष एक और दावेदार दो ऐसा पार्टियों की लड़ाई से नजर आते हुए दिखाई दे रहा है और निकाल जो दिया गया है किसी अप, कि, किसी अपेक्षित अनपेक्षित दावे प्रति दावे करते हुए दिखाई दे रहे हैं और बची हुई पार्टी कांग्रेस में और ऐसा न होते हुए कांग्रेस पार्टी के एक निष्ठ भाजपाई होते हुए चित्र ही की शुरुआत नजर आने लगी है मसला कुछ भी हो पर तख्ता पलट होते नजर आता है जैसा आज चलते हुए दिखाई दे रहा है वैसे ही आने वाले वक्त में भा... भाजपा पार्टी में भी हो सकता है इसको नज़रअंदाज कर नहीं सकते क्योंकि राजकारण राजनीति में कुछ भी हो सकता फिलहाल तो ये सब जानते हैं जब भाजपा पर यह समस्या का संकट नजर आया तो तो क्या हो सकता है ऐसा भी आम जनता से में चर्चे का विषय जोर पकड़ पकड़ता हुआ नजर आ रहा है तो आ, आगे भाजपा के साथ ऐसी परिस्थिति निर्माण हुई तो भाजपा किसकी ऐसा सवाल उठ सकता है फिर भाजपा पार्टी का मालक कौन पार्टी का मुख्य कौन ऐसी राजनीति और कानूनी लड़ाई आने वाले वक्त में दिखाई दे सकती है तब क्या हो सकता है ये बोलने की जरूरत नहीं वो वक्त के चलते दिखाई दे दिखाई ही देगा ये उतना ही सच है ऐसी जोरदार चर्चा की हवा बड़ी तेजी से चल रही है तब सोतेला व्यवहार भाजपा के साथ किया जाता कि डै डैश आने वाले वक्त में ही दिखाई दे सकता है किसी एक पार्टी या किसी एक व्यक्ति को लेकर यह संपादकीय के नहीं है बल्कि राजनीति में जो उल्था पाला हो रहा है उसी को मद्देनजर रखते हुए ये एक आम आदमी की सोच पेश की गई है बस इतना ही धन्यवाद और जैसे कि भाजपा में इतर पक्षों के नेताओं का पक्ष प्रवेश कार्यकर्ताओं का पक्ष प्रवेश पदाधिकारी का पक्ष प्रवेश वैसे ही आने वाले कुछ दिनों में भाजपा से इतर पक्ष में प्रवेशों का मेघा व महाभर्ती का चित्र उमटने के संकेत भी दिखाई देंगे ऐसी चर्चा जोर पकड़ रही है पुलिस कायदा लाइव के चिंतकों से अनुरोध है कि संपादकीय पूरा पूरा देखे देश के साथ साथ राज्यों के राजनीति में बड़ा बदलाव होने के संकेत फिलहाल देश के राजनीति में देखा जाता है कि देश के साथ साथ राज्यों के राजकारण में दो दशक से विविध राजनीति खेल खेल में अलग सा बदलाव देखने को मिला है उसमें सत्ताधारी और विरोध विरोधकों में रस्सी खेज दिखाई दे रही है और राजनीति के का करने राजनीति करने वालों के साथ साथ जनता जनार्दन को इसका अनुभव देखने को मिला है पर कुछ भी हो आज भी मोदी लहर दिखाई दे रही है क्योंकि फिलहाल कुछ राज्य के इलेक्शन के रिजल्ट में दिखाई दिया है और महाराष्ट्र राज्य के राजनीति में होने वाली उथल पुथल कभी सत्ताधारी तो वीरो, कभी विरोधक फिर कभी तो विरोधक तो सत्ताधारी फिर अब आप, आपके घड़ी में शिंदेगट अजीत पवारग इन्होंने घुमजा करने से करके पी, पीछे जो विरोधक कर रहे थे वो आज राजकीय खेल की वजह से भाजप के साथ सत्ता में दिखाई दे रहे हैं जैसे कि शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में सत्ताधारी और अभी के विरोधक मतलब ब्रिटानिया बिस्कुट के विज्ञापन जैके जैसे फिफ्टी फिफ्टी जैसे जे आज का माहौल दिखाई दे रहा है शिंदेगढ़ शिंदेगढ़ अजीत पवारगढ़ के बीजेपी के साथ की वजह से सत्ताधारी की पकड़ दिन पर दिन बढ़ती दे, दिखाई दे रही है और देश के बहुत से राज्यों में भी ऐसा ही कुछ दिखाई दे रहा है बीजेपी और साथ दे, दे, दे रहे पार्टियों की वजह से बीजेपी का पकड़ला बढ़ता हुआ दिखाई दे रहा है इस वजह से बीजेपी सफलता हासिल करते हुए भी दिखाई देने की वजह से बीजेपी लगातार कामयाबी हासिल कर रही है ऐसा स्पष्ट हो गया है मतलब राजनीति में साम दाम दंड भेद की वजह से राजनीतियों नीति में कभी भी कुछ भी हो सकता है और ये कुछ नया नहीं है ये सब अनुभव के कारण सत्ताधारियों ने लोकसभा इलेक्शन के लिए अनुकूल परिस्थिति में प्राप्त करते हुए संकेत भी दिए हैं और बीजेपी और मित्र पार्ट, पार्टियों के साथ साथ से फिर से 2024 में सत्ता पर बैठ बैठने के संकेत भी सत्ताधारी को दिखाई दे रहे हैं फिर भी बीज, बीजेपी ने गाफिल न रहते हुए देश के विरोधी पार्टियों के नेताओं के साथ साथ महाराष्ट्र विरोधी पार्टी के नेताओं के को कम समझना ये बीजेपी के लिए राजकारण में घातक भी ठहर सकता है और खास करके देश के साथ साथ महाराष्ट्र के राजकारण के भीष्म पिता महाराष्ट्रवादी राष्ट्रवादी के चंद्र शरद चंद्र जी पवार इनकी आज भी राजनीति राजकारणियों में अच्छी खासी पकड़ है और देश के साथ साथ विदेश में भी मुरब्बी और मातब्बर नेता करके उनकी पहचान आज भी है और उनकी चाणक्य रणनीति की सोच आ आज भी उम्र के अस्सी साल पार होते हुए दिखाई दे रही है फिर भी वो आज टाइम ता, पर चाणक्य राजनीति का वापर कर करके परिवर्तन करने की ताकत अस्सी साल के उम्र में भी नौजवानी दिख नौजवानी दिखाई दे रही है इस वजह से देश के, के विविध नेता नेताओं ने आज भी उनके साथ खड़े रहने की वजह हो सकती है इसी वजह से देश के साथ साथ राज्यों में राजकीय बदल लाने की आज भी धमक सिर्फ न सिर्फ शरद चंद्र जी पवार इन इनमें दिखाई देते नजर आती है और ये सभी को मालूम है इसलिए ये भूलना मतलब सत्ताधारियों को पराजय के सामने जाना पड़ सकता है क्योंकि बीजेपी की राजनीतिक खेल उनके उनकी तीक्षण बुद्धि में आज भी है क्योंकि वो भी आज राजनीति के महागुरु ऐसे ही नहीं बोला जा रहा है और लोकसभा के इलेक्शन में दिखाई देगा ही एक तरफ बीजेपी के मोदी शाह और उनके मित्र पार्टी समर्थक तो दूसरी और शरद पवार राहुल गांधी और राज्य के शिवसेना उद्योग गट कांग्रेस के दिग्गज नेता होने की वजह से लोकसभा इलेक्शन में राजनीति के खेल से रंगतदार होते हुए दिखाई दे सकती है ये भी उतना ही सच है और इलेक्शन रिजल्ट किससे इलेक्शन के रिजल्ट से देश के राज्यों में राजनीतिक गणित लगाया जा सकता है ऐसे छुपे संकेत दिखाई दे रहे हैं और ये इलेक्शन के रिजल्ट में देखा जा सकता है देश के राजनीतिक महान क्या क्या के रणनीति खेलते हैं इसकी तरफ सबका ध्यान लगा हुआ है सत्ताधारी सत्ता खींचने में कामयाबी हासिल करते हैं कि अभी के विरोधक सत्ता बदल करके सत्ता में बैठने के बैठ, बैठते हैं ये आने वाले वक्त में ही दिखाई देगा देंग, ही विरोध विरोधक और सत्ताधारी इन्होंने एक दूसरे के को सा, अपने से कम समझना नहीं चाहिए एक तरफ सत्ताधारी पूर, पूरा पूरे कोशिश करेंगे कि, कि विरोधक पर विरोधक और सत्ताधारी इन्होंने एक दूसरे को अपने से काम समझना नहीं चाहिए एक तरफ सत्ताधारी पूरी पूरी कोशिश करेंगे ही पर विरोधक भी देश के साथ साथ राज्य के राजनीति में बड़ा बदलाव करके लाने की ताकत रखते हैं ये भी उतना ही सच है वैसे कौन कौन छुपी खेल खेले छुपी खेल खेलेगा और कौन देश के राजनीति में बाजी मार, मार कर किंग मेकर ठहरेगा ये लोकसभा के रिजल्ट के बाद ही दिखाई दिखाई देगा पुलिस कायदे के खास संपादिके में बस इतना ही अगला संपादकीय लोकसभा के, लोक के धरती पर देखने को मिलेगा जब तक कि वेट अनवाज देश लोकसभा निवकीय महासंग्राम से आज शेवट आले तरी मतदान पेटी बनो नार मत मतदार चार जून रोजी निकाला तोरना राज्यसह देशा भवितव्य आज मुंबईसह नाशिक धुळे अशा अकरा जागांसाठी मतदान सुरू झाले असून देशाचे आर्थिक व राजकीय केंद्रबिंदू असलेले संपूर्ण मुंबई असून राज्यातील व केंद्राचे राजकीय महागुरू मानले जाणारे शरद चंद्रजी पवार यां यांनी वयाच्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षीसुद्धा सभा दोरेचा सलग धडाका लावला होता त्यात उभाटा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मशाला हाती घेऊन अति आक आक्रमक भूमिकेत दिसून येत होते तर काँग्रेसचे राहुल गांधी प्रियंका गांधी यांनी संपूर्ण भारत पिंजवून काढले व प्रत्येक ठिकाणी व महाराष्ट्रातील जनतेने त्यांना डोक्यावर घेत हृदयात स्थान देत असल्याचे गर्दीतून समजून येत होते आता मतदार मोदी सरकार निवडून देते की भारत सरकार याकडे सर्वांचेच लक्ष ला, लागून आहे व जनसामान्यांसह राजकीयात उत्सुकता शिगेला पोहोचले पोहोचतानाचे चित्र उमटू लागले आहे चार जून रोजी निकालातून मोदींची जादू चालते की शरद पवारांची चाणक्य रणनीती सफल होते याकडेही राज्यासह देशाचे लक्ष लागून आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एल्गार का मागील काळात ठाकरे हे भाजपासोबत गेले असताना त्यांच्यासोबत होणारे परके व्यवहाराने अनेकांची नाराजी होती त्यानुसार ठाकरे यांनी शब्द बदलणाऱ्यांना लढा शिकवण्यासाठी आणि महाराष्ट्रासह देशातील शेतकरी व जनतेची होणारी पिळव पिवळणूक त्यांना असह्य झाल्याने त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी निकालानंतर एक वेगळीच भूमिका घेण्याचा निर्णय घेतला व राका काँग्रेस व इतर घटक पक्षांसोबत जाण्याचे ठरविले आणि त्यांना मोलाची साथ ही मिळाली आणि ते मुख्यमंत्रीच्या मार्गावर नसताना देखील मित्रपक्षांनी त्यांना मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसविले आणि राज्याचा राजा असताना देखील त्यांनी मित्रपक्षाला व शेतकरी तसेच जनतेला योग्य न्याय दिले आणि विशेष म्हणजे कोरोना काळात म्हणजे भयंकर आपत्तीचा सामना करीत त्यांनी हा कार्यकाळ बुद्धीने हाताळले केंद्रा केंद्राचे गाईडलाईन असताना था व त्याचे फॉलोअप करून आदेशाचे पालनही केले परंतु आताची भाजपा व सत्ताधारी यांनी त्यांच्यावर घरी बस बसण्याचा व अडीच वर्षाचं काम न करण्याचा ठपका त्यांच्यावर लादत असले तरी त्यांनी राज्यात संकटाचे वातावरण असताना देखील त्यांनी कुशलरीतीने परिस्थिती हाताळली व त्यामुळे त्यांना आजही जनतेने डोक्यावर घेतले आहे तसेच त्यांच्या कार्यकाळात त्यांनी विकासकामे खोळंबल्याचा ठपका था जरी ठेवण्यात येत असला तरी त्या त्यानंतर सत्ताधारी यांनी शेतकरी व जनहिताचे व विकासकामांवरती काय दिवा लावला आहे हे सर्वसामान्यांनाही समजून गेले असल्याने भू भूल थापा मारणाऱ्यांना यंदा जनता दिशा दाखवणार असून यंदाच्या म्हणजे सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट व राज्यात नव्हे तर देशात झेंडा रोवण्यात येणार असल्याची व भूलतापा मारणाऱ्या घरचा रस्ता दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही अशी उघडपणे जनतेच्या मनातील रोषातून समजून येत आहे येत्या काळात मोदी सरकार नव्हे तर भारत सरकारचा नारा गुंजल्याशिवाय राहणार नाही हे तितकं खरं आहे